असं करतो मिट्टू आणि वरती म्हणतो असं करतो मिट्टू. हा हा स्वतःच फेकलं ना तू. कसं करतो मिट्टू? हा कसं करतो मिट्टू? हो असं करतो. पेरूचे काय करता? पेरूचे फोडी कोणी फेकल्या? काय कोणी फेकल्या पेरूचे फोडी? तो फेकल्या? हा तो फेकल्या ना. आता बघ तो फेकतो. स्वतःच फेकतो आणि असं करतो म्हणतो. हा हा उचल ते उचल. आता बघ तो फेकतो. उचल पेरूचे फोडी उचल. आता बघ तो फेकतो. हो असं करतो मिट्टू. कट्टी कोणी फेकल्या? असं करतो मिट्टू आणि स्वतःच कट्टी म्हणतो. काय चल उचल पेरूच्या फोडी उचल. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय का झोपायचं कधी? तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? असं करतो मिट्टू.